नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VIP मराठी मॉडेल्स या चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रुबाब उद्योग समूहाची शाखा कशी घ्यायची याविषयी माहिती सांगणार आहोत। तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा। मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर VIP मराठी मॉडेल्स या चॅनलला सबस्क्राइब करा आणि रुबाब उद्योग समूहाचे फॅन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा। तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात। मित्रांनो, रुबाब उद्योग समूह महाराष्ट्र राज्य हा कपड्यासंबंधी उद्योग समूह आहे। कपड्याचे दुकानं अर्थात रुबाब। मित्रांनो, या नावामुळे खूप सारे कस्टमर येतात व आपले सारे कपडे घेऊन जातात। रुबाब ही शाखा आपल्याला जर घ्यायची असेल तर मित्रांनो 2 ते 4 लाख मोजावं लागतात। आता तुम्ही म्हणतात 2 ते 4 लाख रुपये कशाला लागतात, तर मित्रांनो, रुबाब या शाखेचा खूप मोठा मेंटेनन्स आहे। तर हा सारा मेंटेनन्स सनी भैया सांभाळतात। तर मित्रांनो, आपल्याला सनी भैया लाईफ टाईम कपडे देण्याची हमी पण देतात। मित्रांनो, ते तुम्हाला ब्रँडेड कपडे देतात व 8 दिवसाला सनी जाधव यांच्या कपड्याची कल्चर बदलत असतात। मित्रांनो, एक ब्रँड गेला की पुन्हा तो रुबाब शाखेत परत येत नाही। मित्रांनो, आपल्याला रुबाब शाखा घेण्यासाठी 2 ते 4 लाख रुपये लागतात। मित्रांनो, सनी जाधव हे अहमदनगर मध्ये राहतात व त्यांची मुख्य शाखा अहमदनगर मध्ये आहे। मित्रांनो, त्यांची शाखा तब्बल 2000 स्क्वेअर फूट आहे। पहिली शाखा ही नगरमध्ये सनी भैया यांनी उघडली। तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला 100हून अधिक रुबाब शाखा आहेत। कमी वयात साम्राज्य निर्माण करणारे एकच व्यक्ती आहेत जे नगर शहरात आहेत। मित्रांनो, सनी भैया यांना कोणाचाही सपोर्ट नसताना इतकं मोठं साम्राज्य त्यांनी निर्माण केलं आहे। रुबाब हे इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरून व्हायरल झाला आहे। रुबाबचे सध्याच्या स्थितीला फॅन फॉलोईंग तब्बल 2 लाखहून अधिक आहे। तर मित्रांनो, सनी भैया यांनी नुकतीच अनाउन्समेंट केली आहे की जर तुम्हाला रुबाब ही शाखा घ्यायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन आपण त्यांच्याशी संवाद साधू शकता। मित्रांनो, आम्ही तुम्हाला शाखा देण्यासाठी नक्कीच मदत करू। मित्रांनो, सनी भैया जाधव यांची एक टीम आहे, ती तुम्हाला शाखा देते। त्या टीमचा नंबर आम्ही तुम्हाला देऊ। असेच मराठी माणसाचे मराठी व्हिडिओ बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा।